नमस्कार. HSC मराठी या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या HSC मराठी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर आज आपण प्रयोग म्हणजे काय हे अगदी सोप्या पद्धतीने समजून घेऊया. आणि प्रयोग कसे ओळखायचे यासाठी काही ट्रिक्स पण मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे कृपया शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तर प्रयोग म्हणजे काय, तर कर्ता आणि कर्म यांचा क्रियापदाशी जो संबंध असतो त्याला आपण प्रयोग असे म्हणतो. आता आपण हे 3 प्रयोगाचे मुख्य प्रकार आहेत याच्यावरून समजून घेऊया की कशा पद्धतीने कर्ता आणि कर्म यांचा क्रियापदाशी संबंध असतो. पहिला मुख्य प्रकार आहे कर्तरी प्रयोग. आता या कर्तरी प्रयोगाची काही उदाहरणे आपल्याला या ठिकाणी दिलेली आहेत, त्यावरून आपण हा प्रयोग कसा ओळखायचा आणि सोप्या पद्धतीने कसा ओळखायचा हे आपण समजून घेऊया. पहिले उदाहरण आहे समीर चित्र रंगवतो. जर आपण समीर ऐवजी स्वाती म्हणजे लिंग बदलले तर त्या ठिकाणी क्रियापद कसे बदलते बघा. समीर चित्र रंगवतो, समीर ऐवजी स्वाती हा कर्ता घेतला तर स्वाती चित्र रंगवते असे येईल. दुसरे उदाहरण बघा, मुलगी सूचना फलक वाचते. मुलगी ऐवजी आपण मुली असे अनेक वचन घेतले तर मुली सूचना फलक वाचतात असे क्रियापद या ठिकाणी बदलते. म्हणजे या ठिकाणी वचन बदलले तर क्रियापद काय आपल्याला बदललेले दिसते. तिसऱ्या उदाहरणात कर्ता आहे आम्ही, आम्ही ऐवजी त्या हा कर्ता आपण जर घेतला तर जातो या क्रियापदाऐवजी जातात असे क्रियापद येते. म्हणजे या तिन्ही उदाहरणावरून आपल्या काय लक्षात येते, कर्ता जर आपण बदलला तर त्या ठिकाणी क्रियापद बदललेले दिसते. समीर ऐवजी आपण स्वाती घेतले तर रंगवतो ऐवजी रंगवते क्रियापद आलेले आहे. पहिल्या उदाहरणात लिंग बदलले, दुसऱ्या उदाहरणात आपण वचन बदलले आणि तिसऱ्या उदाहरणात आपण पुरुष बदललेले आहे. म्हणजे आपण या ठिकाणी आपल्या लक्षात येईल कर्ता लक्षात ठेवायचा. कर्तरी प्रयोग म्हणजे कर्ता, कर्ता बदलला की क्रियापद बदलते, याला काय म्हणायचे, कर्तरी प्रयोग असे म्हणायचे. आता या ठिकाणी मी तुम्हाला ट्रिक देते आहे कसे ओळखायचे की हे कर्तरी प्रयोगाचे उदाहरण आहे. आता या ठिकाणी ही सर्व उदाहरणं जी आहेत त्या ठिकाणी बघा की ट्रिक अशी आहे की कर्ता नेहमी प्रथमा विभक्तीत असतो. म्हणजे या ठिकाणी कर्त्याला कुठेही तुम्हाला प्रत्यय लागलेला दिसत नाहीये. प्रथमा विभक्तीत असेल तर आपण ओळखायचे की तो कर्तरी प्रयोग आहे. म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल, तर जेव्हा वाक्यातील क्रियापद हे कर्त्याचे लिंग, वचन आणि पुरुष याप्रमाणे बदलते तेव्हा तो प्रयोग कोणता असतो, कर्तरी प्रयोग असतो. कर्त्यानुसार क्रियापद बदलते, कर्तरी प्रयोग. आता दुसरा प्रयोग आपण समजून घेऊया. दुसरा प्रयोग आहे कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोगामध्ये काय महत्वाचे असते, तर कर्म महत्वाचे असते. कर्मणी प्रयोगामध्ये कर्मानुसार क्रियापदे बदलतात, त्याला म्हणायचे कर्मणी प्रयोग. इतका हा सोपा भाग आहे. आता पहिले उदाहरण बघा, केशवने सदरा खरेदी केला. या ठिकाणी केशवने हा कर्ता आहे, सदरा हे कर्म आहे आणि केला हे काय आहे, क्रियापद आहे. आता या ठिकाणी आपण जर कर्म बदलले, सदरा ऐवजी आपण विजार असे घेतले तर त्या ठिकाणी केली असे क्रियापद आलेले आपल्याला दिसते. म्हणजे आपण या ठिकाणी कर्माचे लिंग बदलले तर लगेच तिकडे क्रियापद बदललेले आहे. दुसरे उदाहरण बघा, कमलने बक्षीस मिळवले. आता बक्षीस ऐवजी आपण बक्षिसे असे कर्म घेतले, म्हणजे अनेक वचन केले तर त्या ठिकाणी क्रियापद बदलले, क्रियापद आले मिळवली. म्हणजे यावरून आपल्या काय लक्षात आलेले आहे बघा. सुरुवातीला एक ट्रिक समजून घ्या की आपण कर्मणी प्रयोग कसा ओळखायचा. तर कर्मणी प्रयोगामध्ये कर्ता हा नेहमी तृतीय विभक्तीत असतो. म्हणजे आता या ठिकाणी कर्ता बघा, केशवने, कमलने हा जो कर्ता आहे हा काय आहे, तर तृतीय विभक्तीत आहे, त्याला ने हा प्रत्यय लागलेला आहे. असे असेल तर तो कर्मणी प्रयोग असतो. ही सोपी ट्रिक आहे कर्मणी प्रयोग ओळखायची. कर्मानुसार क्रियापदे बदललेली आणि कर्त्याला तृतीय, कर्ता कसा आहे, तृतीय विभक्तीत आहे, कर्मणी प्रयोग. म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय म्हणता येईल, कर्मणी प्रयोगाच्या बाबतीत जेव्हा वाक्यातील क्रियापद हे
कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे बदलते तेव्हा त्याला काय म्हणायचे? कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोगामध्ये कर्म महत्वाचे असते. आता आपण तिसरा प्रयोग जो आहे भावे प्रयोग तो पण समजून घेऊया सोप्या पद्धतीने. आता पहिले उदाहरण बघा. अमुक एक प्रयोग भावे प्रयोग आहे, कसे ओळखायचे? तर पहिल्या उदाहरणात बघा, सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले. या ठिकाणी सैनिकाने कर्ता आहे, शत्रूला कर्म आहे आणि रोखले हे काय आहे? क्रियापद आहे. आता आपण काय करूया? कर्त्याचे वचन बदलूया. दुसरे उदाहरण बघा. सैनिकाने ऐवजी आपण सैनिकांनी असे जर घेतले, सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले. म्हणजे जरी वचन बदलले कर्त्याचे तरी क्रियापद तेच राहिलेले आहेत. रोखले हेच क्रियापद आहे. आता तिसरे उदाहरण बघा. या ठिकाणी शत्रूला हे जे कर्म आहे या कर्माला आपण अनेक वचन करूया. सैनिकांनी शत्रूंना सीमेवर रोखले. म्हणजे या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की आपण कर्ता बदलून बघितला, कर्म बदलले तरी पण क्रियापद तेच राहिलेले आहे. म्हणजे कर्त्यानुसार आणि कर्मानुसार जर क्रियापद बदलले नाही तर आपण म्हणायचे की तो भावे प्रयोग आहे. जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे बदलत नाही तेव्हा तो काय असतो? भावे प्रयोग असतो. आणि तो नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असतो. म्हणजे ओळखायचे कसे सांगते मी तुम्हाला. नेहमी या ठिकाणी भावे प्रयोगात जी क्रियापदे असतात ती कशी असतात? रोखले, बोलावले, घेरले, गायले, शिकवले अशा पद्धतीने शेवटी मात्रा असणारी क्रियापदे असतात. पटकन आपल्याला लक्षात येते की तो भावे प्रयोग आहे. म्हणजे भावे प्रयोग ओळखण्यासाठी ही अगदी सोपी ट्रिक आहे की आपण शेवटी मात्रा बघायचा आणि कर्त्यानुसार आणि कर्मानुसार क्रियापद बदलले नाही तेच राहिले की म्हणायचे आपण भावे प्रयोग आहे. अशा पद्धतीने आपण अगदी सोप्या भाषेत आपण समजून घेतलेले आहे की प्रयोग कसे ओळखायचे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच्यावर आधारित ज्या कृत्या आहेत त्या मी सोडवून देते आहे. धन्यवाद.